एका इंग्रज अधिकाऱ्याच्या अत्याचारांनी संपूर्ण पुणे महाराष्ट्र त्रस्त होते. हिंदूंच्या घरात घुसून देवघरांची विटंबना केली जात होती. महिलांचा अपमान केला जात होता. महिलांची आबरू लुटले जात होते आणि फ्लेगच्या नावाखाली सामान्य नागरिकांवर अमानुष अत्याचार होत होते. पण 22 जून 1897च्या रात्री इतिहास बदलला. पुण्याच्या गणेश खिंडीत 3 तरुण क्रांतिकारकांनी त्या अत्याचाराची रँडला त्याच्या कृत्याची शिक्षा दिली. हे होते दामोदर हरी चाफेकर, बाळकृष्ण चाफेकर आणि वासुदेव चाफेकर. त्यांना माहित होतं की या मार्गाच्या शेवट फासावर होणार आहे, तरी त्यांनी देश आणि स्वाभिमानासाठी मृत्यूची पर्वा केली नाही. हुतात्मा दामोदर चाफेकरांनी आपल्या वडिलांना दिनांक 12/10/1897 ला लिहिलेल्या पत्रात म्हटलं होतं की आजपर्यंत आपण अभयातांनी आम्हास पुष्कळ प्रकारे बोध केला, परंतु आम्हास रुचला नाही आणि अजूनही आम्ही केले हे वाईट केले असे आम्हास वाटत नाही. इतकेच नाही तर पुढे फासावर जाताना सुद्धा वाईट वाटणार नाही. याविषयी आम्ही पदर पसरून माफी माग आणि आम्ही ज्या वेळी भयंकर कृत्यास हात घालीत होतो त्यावेळी भावी स्थिती मनात येत नसे असे नाही, पण त्याची पर्वा करीत नव्हतोय व आताही आम्ही करीत नाही. लग्न समारंभात निघालेल्या मिरवणुकीपेक्षा आम्ही या अंतकालच्या मिरवणुकीस जास्त महत्व देतो. कल्पना करा किती मोठं धैर्य असेल. एकाच घरातील 3 सख्खे भाऊ भगवद्गीता हाती घेऊन हसत हसत फासावर 22 जून त्या अमर क्रांतिकारकांच्या शौर्याला आणि बलिदानाला विनम्र अभिवादन. अशा हुतात्म्यांमुळे भारताचा स्वाभिमान जिवंत राहिला आणि भारत स्वातंत्र्याच्या दिशेने पुढे सरसावला. वंदे मातरम. भारत माता की जय. अशाच नवनवीन व्हिडिओसाठी लाईक करा, फॉलो करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि कमेंट करायला विसरू नका.